तडका. आज मी तुम्हाला ब्रेड पिझ्झाची रेसिपी दाखवणार आहे, जी लहान मुलांना पण आवडते आणि मोठ्यांना पण आवडते. ब्रेड पिझ्झासाठी लागणार साहित्य असे, इथे मी ब्रेडचे स्लाइसेस घेतलेत. इथे तुम्ही व्हीट ब्रेड पण घेऊ शकता. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, मीडियम साईजची शिमला मिरची बारीक चिरून घेतलीये. हे काळं मीठ आहे, त्याने एक चटपटीत स्वाद येतो म्हणून काळं मीठ घेतले आणि आपलं साधं मीठ पण घेतलंय. बटर घेतले आणि हे चीज ग्रेट करून घेतले, किसून घेतले किसणीवरती. आणि हे मी चिली फ्लेक्स घेतलेत आणि हे टोमॅटो सॉस घेतले. याच्यामध्ये तुम्ही ओरिगॅनो वगैरे मिक्स हर्ब पण यूज करू शकता. आता मी हा एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये मी हे एक एक मिक्स करून घेणार. मी कांदा घेतला, टोमॅटो, शिमला मिरची टाकते आता, आणि दोन्ही मीठ टाकणार आहे, काळं मीठ आणि आपलं सफेद मीठ. आणि मी थोडेसे चिली फ्लेक्स आता टाकून घेते, बाकीचे आपण नंतर टाकणार आहोत वरतून. आणि चीज पण मी थोडस ह्याच्यामध्ये ऍड करते, बाकी चीज आपण पिझ्झावरती टाकणार आहोत. आणि हे छान असं मिक्स करून घेणार आहे. आता हे सर्व छान मिक्स करून झाले. आता मी ब्रेडचा स्लाइस घेते आणि त्याला मी सॉस लावून घेणार आहे. आता ब्रेडच्या स्लाइसला मी सॉस लावून घेतलंय, त्याच्यावरती हे मिश्रण पसरवून घेणार आहे मी छान. आता मी याच्यावरती चीज पसरवून घेते. हे मी चीज पसरवून घेतले एका स्लाइस वरती. आता मी बाकीच्या पण स्लाइस वरती चीज पसरवून घेणार आहे आणि नंतर मग ते पॅन मध्ये आपण फ्राय करायचे. आता हे मी स्लाइसेस आपले रेडी केलेत ब्रेड पिझ्झाचे. आता हे मी पॅन मध्ये टाकून फ्राय करून घेणार आहे. आता हे पॅन मध्ये मी पॅन गरम केलंय आणि त्याच्यामध्ये बटर टाकलंय आणि आता हे मी एक एक स्लाइसेस त्याच्यामध्ये ठेवणार आहे. मी हे पॅन मध्ये स्लाइसेस ठेवलेत. आता त्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे पॅनवरती आणि एकदम स्लो गॅसवरती मी 2 ते 3 मिनिटं गरम व्हायला देणार आहे. हे आपलं चीज वरतून छान मेल्ट झालेलं आहे. आता मी ते प्लेट मध्ये काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला ब्रेड पिझ्झा असा छान रेडी झालाय. काही मी ट्रायंगल शेप मध्ये कट करून ठेवलेत आणि काही मी अख्खे ठेवले. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही सर्व करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.